सो आता या फिल्म फेस्टिवलला तुम्ही दोघंही आलेला आहात. काय अनुभव आहे एकंदरीत आणि फिल्मबद्दल काय सांगशील? तू पहिल्यांदा सांग. माझी चंद्रमुखी ही फिल्म दाखवण्यात येणार आहे आणि ती नाही मी पाहिली आत्ता, कारण इतक्या सुंदर सुंदर मी आत्ता जितूशी तेच बोलत होते की गोदावरी मला खूप आवडली. त्याचं काम मला प्रचंड आवडलं आणि ज्या पेसने तो सगळा सिनेमा जातो, तर या फिल्म फेस्टिवलमध्ये राहून गेलेलं बरंच सापडतं. मग त्या गप्पा असतील, ते सिनेमे असतील, ते काही अर्धवट राहिलेले विषय असतील, तर ते सगळे शोधायला आम्ही इथे दरवर्षी येत असतो. आणि ज्या प्रेमाने बोलवलं जातं आणि सिनेमांची निवड म्हणूया किंवा त्याचं नियोजन म्हणूया, या सगळ्या गोष्टींमध्ये कायमच पैकीच्या पैकी मार्क मिळवलेले आहेत ह्या सगळ्या लोकांनी. त्यामुळे मला फार बरं वाटतं आहे की पुन्हा एकदा याही वर्षी एक फिल्म आमची दाखवली गेली आणि मी यावर्षी इथे येऊ शकते. नक्कीच. आपण बघितलं इफ्फीमध्ये बरेचसे सिनेमे असतात आणि आता आपण फक्त हे मराठी फिल्म फेस्टिवल आहे किंवा महोत्सव आहे म्हणूया. काय वेगळे पण वाटतं एकंदरीत गोवेकरांचा जो पाहुणचार म्हण किंवा इथं आल्यानंतर कालचं तुम्ही गोष्ट बघितली असाल तर काय वाटतं एकंदरीत? आम्हाला असं वाटतं की आम्हाला घरच्यांसारखं वागवतात, हेच त्यातलं वेगळेपण आहे. काही पाहुणचार म्हणून पाहुणचार नाही करत, तर घरातली आलेली व्यक्ती ज्या प्रेमाने त्यांना वागवलं जाईल तसंच. आणि गोवा सुंदर आहे, आम्हाला इथे यायला आवडतं. गोव्यातली माणसं गोड आहेत आणि फारच दर्दी रसिक आहेत, त्या गर्दीवरून सुद्धा कळतं. त्याच्यामुळे मजाच येते. नक्कीच. रसिकांना काय सांगशील किंवा गोवेकरांना काय सांगशील एक अभिनेत्री म्हणून? काय सिनेमांवर प्रेम करतच आहात, ते थिएटरमध्ये आणखीन आम्हाला दिसू दे, बॉक्स ऑफिसवरती आणखीन दिसू दे आणि असंच प्रेम करत राहा, असंच भेटत राहू. फिल्म फेस्टिवलला तर भेटतोच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जेव्हा सिनेमे आमचे थिएटरमध्ये येतात तेव्हासुद्धा तिकडे भेटायला आवडेल. नक्कीच. आपल्याबरोबर जितेंद्र दादासुद्धा आहे, आपण त्याला विचारूयात. मस्त आहेस, कसा आहेस? एकदम आनंदात. गोव्यात कसा असतो माणूस? नक्कीच. गोव्यात बरोबर कुठे दुःखी 2 वर्षाच्या कालखंडानंतर फिल्म फेस्टिवल होतं आहे, म्हणजे 2 वर्ष तुम्हाला लोकांना शांत बसावं लागलं आहे. काय भावना आहेत आता एकंदरीत? तुझा सिनेमा आहे आणि खूप छान त्या सिनेमाचं कौतुक होतं आहे. काय आहे की गोव्यात यायला मला नेहमीच आवडतं. सिनेमा असो नसो, गोवा माझ्या हृदयात आहे. सिनेमाचं कौतुक होतं, प्रत्येक कलाकाराला आवडतंच. पण या निमित्ताने काय होतं ना, मुंबई पुण्याकडे फेस्टिवल असेल तर काय होतं, काय माणसं आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात. इथे कसं माणसं येतात एकत्र, बोलतात, गप्पा मारतात, रमतात, जेवतात, तर तो खूप वेगळा आनंद आहे. बाकी काय इफ्फी झालं, इफ्फीमध्ये बेस्ट ॲक्टर मिळालं, बेस्ट डिरेक्टर मिळालं निखिलला गोदावरीसाठी, त्याचा आनंद आहे. गोवा आनंद आहे, आनंदी आनंदगडे. नक्कीच. एवढ्या सगळ्या मराठी चित्रपट आणि चांगले तगडे चित्रपट आहेत, त्यांची मेजवानी एकत्र गोवेकरांना इकडे मिळते. काय सांगशील? काय चांगली गोष्ट आहे. सिनेमावर प्रेम करणार गोव्याला काय मी सांगू, गोवेकरांना मी काय सांगू, ज्यांना मनापासून पाहुणचार करता येतो, प्रेम करता येतं आणि आनंदात आरामात राहता येतं. जगण्याची जी पद्धत आहे ही गोव्यासारखी जगात कुठेही नाही. त्यामुळे त्यांना मी काय सांगणार. नक्कीच. गोदावरी सिनेमाबद्दल काय सांगशील? छान कौतुक तर होतं त्याच्यात आणि त्याच्यात तुझा वेगळा अभिनय पाहायला मिळतोय. काय सांगशील अभिनय आणि एकंदरीत तुझ्याबरोबर सहकलाकार आहेत सगळे, त्यांचं काय सांगशील? आनंद वाटतो मला. मी एक पहिल्यांदा निर्मिती केली आणि मला पहिल्यांदा त्याला इतके फेस्टिवल्समध्ये सिनेमा फिरला, लोक कौतुक करतात, खूप बरं वाटतं. भाग्यवान आहे मी की मी या क्षेत्रात आलो आणि मला एवढं प्रेम मला मिळतं आहे, मला असं काम करायची संधी मिळते. आनंद वाटतो मला. गोदावरी म्हणजे माय म्हणतात, म्हणजे आई म्हणतात, जननी आहे ती, जीवनदाहिनी आहे. तर तू तिच्याकडे बघताना कसं बघतोस? अजून त्या गोदावरीसाठी, त्या गोदावरी संवर्धनासाठी काय केलं पाहिजे? एक वेगळा विषय. गोदावरी संवर्धनासाठी काय केलं पाहिजे? आपण कचरा टाकू नये, ही पहिली गोष्ट. बाकी त्यातले तज्ज्ञ सांगतील. आणि बाकी एक आहे की माझी पणजी होती, मग माझी आजी आली, पणजी वारली, आजी वारली, आई आहे, मी आहे, माझी मुलगी आहे. गोदावरी त्याच्या आधीही वाहत होती, त्याच्यानंतरही वाहत राहणार. गोदावरी खूप मोठी आहे, मी खूप छोटा. सो आत्ता आपल्यासोबत आहे गोड अशी अभिनेत्री म्हणजे सायली संजीव. तर तिचं स्वागत करूया आपण गोमंतकमध्ये. तुझं मनापासून स्वागत आहे. थँक्यू सो मच. कारण मी गोव्यातच पहिल्यांदा नाही दुसऱ्यांदा, पण असं पहिल्यांदा, बिकॉज लास्ट टाईम आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा बायो बबलमध्ये काम करत होतो. ओके. सो थँक्यू. नक्कीच. सो आता मराठी फिल्म फेस्टिवल सुरू आहे, तुझासुद्धा सिनेमा असेल. काय सांगशील एकंदरीत फिल्मबद्दल आणि हे गोव्याचं वातावरण किंवा आत्ता जो महोत्सव सुरू आहे त्याबद्दल काय सांगशील? मला भयंकर आवडला. ॲज आय सेड की हे माझं पहिलं माझ्या आयुष्यातलंच पहिलं फिल्म फेस्टिवल आहे आणि त्यातही गोव्यातही मी पहिल्यांदा, म्हणजे मी जसं सांगितलं तसं.
सो एक वाईब असते ना एकेका जागेची, तर ती फार वेगळी असते आणि गोव्यात आल्यानंतर तुम्हाला प्रकर्षाने ती पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते. आणि मला असं वाटतं ज्या दृष्टीने आपण गोव्याकडे बघतो तर ते बाकीचे टुरिझमच्या बाबतीतलं आहे, पण अदरवाईज जेव्हा तुम्ही खूप आतल्या म्हणजे जेव्हा इथल्या स्थानिक लोकांना भेटता आणि ते किती वेगळे आहेत, किती प्रेमळ आहेत आणि किती साधे आहेत, हे बघितल्यानंतर गोव्याची दोन बाजू दिसतात की एक टुरिझमसाठी त्यांनी काय लेवलला गोष्टी पोचवून ठेवल्या आहेत आणि पण स्थानिक पातळीवर सुद्धा लोक किती छान आहेत आणि किती प्रेमळ आहेत. माझ्या सिनेमाला सुद्धा आत्ता भरभरून म्हणजे हाऊसफुल शो होता आणि त्यात गोव्याचे जे स्थानिक लोक आहेत ती जास्त होती, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं मिळालेले कॉम्प्लिमेंट्स हे खूप जेन्युइन असतात आणि छान वाटते मला. मी इतकी वॉर्मथ आणि इतकं आपलेपणा कधी फील केला नव्हता. मी फ्रँकली सिनेमाबद्दल काय सांगशील, तुझ्या सिनेमाबद्दल, तुझा अभिनय किंवा एकूणच भूमिकेबद्दल काय सांगशील? एका सामान्य स्त्रीची ती फिल्म आहे आणि एका मध्यम पण नाही, त्याहून काय म्हणू आपण, एका गरीब घरातली पण त्यातल्या त्यात त्यांचं रोजचं जीवन व्यवस्थित छान आनंदात चालू आहे, त्यांची ही स्टोरी आहे. आणि ही फक्त त्या मुलीची नाही आहे, ही फॅमिलीची आहे. त्याच्यामुळे सुव्रत जोशीने माझ्या नवऱ्याचं काम केलं आहे. तर या सगळ्यातनं सगळ्यांचा सपोर्ट आहे. त्यामुळे एक स्त्री जेव्हा फॅमिलीबरोबर असते तेव्हा ती कशा गोष्टी तिच्याबरोबर जेव्हा फॅमिली असते तेव्हासुद्धा, सो त्या दोन्ही एकमेकांना पॅरलल गोष्टी आहेत. अशा ते एका साध्या स्त्रीची, एका बाईची ती गोष्ट आहे. आणि पैठणीबद्दलची गोष्ट आहे, पण मी पैठणी काय आहे काय ते नाही सांगणार, पण इट्स अ प्राईड. प्रत्येकाला माहिती असेल महाराष्ट्रात पैठणी, जसं आपण बाकीच्या ठिकाणी गेलो की तिकडची एक स्पेशालिटी असते, तशी महाराष्ट्रातली पैठणी ही हा मान आहे, हे प्राईड आहे. ती आपल्याकडे असणं हे सन्मानाची गोष्ट असते. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीला पैठणी हवी असते. सो ही पैठणी पण तुम्हाला 100% हवी असेल, सो नक्की बघा. नक्कीच तुझ्या या पैठणीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि येणारे जे तुझे आगामी प्रोजेक्ट्स आहेत त्यासाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू सो मच अगेन. गोमांतकला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि थँक्यू सो मच. गोवा मराठी फिल्म फेस्टिवल याचे सगळे स्पॉन्सर्स, याचे सगळे ऑर्गनायझर्स, जे मेन याचे ऑर्गनायझर्स आहेत, सगळ्यांना आपले मुख्यमंत्री काल येऊन गेले, त्यांचा या सगळ्या सोहळ्याला आणि या फिल्म फेस्टिवलला जो काही हातभार लागतो त्या सगळ्याला थँक्यू सो मच. तुम्ही इतक्या आपलेपणाने, आणि मी खरंच इतका छान फेस्टिवल कधी पाहिला नाही, त्याच्यामुळे थँक्यू सो मच. तर या गोवा मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये सिद्धार्थ मेननसुद्धा आलेला आहे आणि त्याला काल छान अवॉर्डसुद्धा मिळाला आहे. एकंदरीत त्याची फिल्म काय आहे आणि कसा त्याचा अनुभव आहे ते आपण जाणून घेऊया. तुझं स्वागत आहे गोमंतक डिजिटलमध्ये. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. सो काय सांगशील, तुझा हा जून फिल्म येते त्याच्यासाठी तुला अवॉर्डसुद्धा मिळाला आहे. सिनेमाचा पहिल्यांदा एका प्रेक्षक वर्गासमोर शो इथेच झाला होता इफीसाठी, इंडियन पॅनोरामामध्ये. आणि मग ती लॉकडाऊनमध्ये कसं रिलीज करायचं असा आम्ही विचार करत होतो. आणि अनेक फेस्टिवल्समध्ये ते परदेशी फिरून सगळं चांगले काय म्हणतो आपण क्रिटिकल अक्लेम मिळून त्याचं काय करायचं असं आम्ही विचार करत होतो. तितक्यात प्लॅनेट मराठी OTTनी ते म्हणाले की आम्ही लॉन्च करू आमचा OTT प्लॅटफॉर्म हा सिनेमा घेऊन. आणि ते तसं झालं. खूप सक्सेसफुल झाली फिल्म. आम्हाला सगळ्यांना अवॉर्ड्स आणि खूप अक्लेम असं सगळं झालं. पण असं एक आमच्या मनात एक खंत होती की एक परत एकदा पब्लिक बरोबर मोठ्या पडद्यावर कधी ते नाही होणार आता ह्याच्या पुढे. तितक्यात ही फेस्टिवल झाली आणि जिथे हो आणि जिथे सुरुवात झाली आमच्या या फिल्मची अख्खी जर्नी, ती आता फुल सर्कल संपली आता या फेस्टिवलमध्ये. काय अनुभव सांगशील सिनेमाबद्दलचा? या काय सिनेमानं काय दिलं या? नॅशनल अवॉर्ड दिलं मला. ह्याच्या पलीकडे काय नाही. मला असं वाटतं की एका कलाकाराच्या आयुष्यात अनेक प्रमोशन्स होत असतात त्याच्या नकळत. तर जून माझ्यासाठी असा एक प्रमोशन आहे. म्हणजे जूनच्या आधीचा एक सिद्धार्थ होता आणि जून नंतरचा सिद्धार्थ आहे. म्हणजे मी तसाच आहे, पण सिनेमात जे माझं एक जर्नी आहे याच्या पुढे,
ते काहीतरी वेगळं होणार आहे असं मला तरी वाटतं आहे.